आत्मा. आत्मा म्हणजे आपण. वरी देह नव्हे आपण. आत्मा म्हणजे आपण, पण देह नव्हे आप. ऐकून ठेवा. तुम्हाला तुमचा देह चालवण्याकरता अन्न करणार नाही. देह चालवणारा आपल्या आपण सगळं काय करतोय. उदाहरणार्थ 9 महिने आई बाप ओळखत नसताना, आपणाला आपली ओळख नसताना, ज्याने त्या जठराग्नीतून बचावून सर्व काही त्याचे चालवले. नंतर 10व्या महिन्यामध्ये मूळ रूपाने बाहेर पाडले. आत्म्याला शरण गेला, आत्म्याची ओळख घेतली. म्हणजे आत्म्याची ओळख झाली म्हणजे आत्मज्ञान झाले. तो त्या धर्माने देवाला मानिस. आई बापाची ओळख नाही मला, माझी ओळख नाही आई बापाला, असं असताना ज्याने माझे भरण पोषण पालन केले, सुंदर काया निर्माण केली, त्याच्यात इंद्रिय निर्माण केली, अतिशय ज्याने अत्याग केली, मला न विचारता न चालता, मला न विचारता न जाणता, मला तिने जाणता एकत्र होते. असे असताना माझी सगळी सोय ज्याने केलेली आहे, जो माझा आत्मा आहे, जो माझा गुरु आहे, तो माझा देव आहे. अशा निष्ठेवर कोणी एखादा ही निष्ठा, ही हा विश्वास, या विश्वासाचा निश्चय लांबलेल्या लाखामध्ये एखाद्या ती त्याने पुराणी आठवण ठेवलेली आहे. आई बापाने माझे भरण पोषण त्या काळी केलेलं नाही. तिथे माझे भरण पोषण मला साकार करून सुरक्षित त्या चिंता एवढ्या जागेतून 7, 8, 9 पौलाचा माझा देव बाहेर काढला. ही कला कुठे कोणाची आहे? त्या आत्म्याला मी सरळ आहे. त्या आत्म्याला मी माझा गुरु मानतो. त्या गुरुचे म्हणजे मी करतो. वाचून ठेवा. कधी काळी दुर्वचनाप्रमाणे आत्म्याच्या विश्वास असल्यावर विश्वास ठेवून आत्मारूप झाला. याचे भरण पोषण संरक्षण अशा रीतीने होते. आठवण ठेवा. कशा रीतीने होत? तर 9 महिनेपर्यंत कोणाला माहिती नाही, तरी पण त्याने माझे भरण पोषण संरक्षण केले. सुंदर काया, निरोगी, स्वच्छ. किती स्वच्छ निवडी होती, त्याच्यात मोहकता किती भरली होती. म्हणजे तर ते उचलून त्याचे पापा नेसे पर्यंत बालपण याचा अर्थ ते पर्यंत. म्हणजे पुढे पुढे ते आपल्या मनाने बदलत गेले, मग त्याचे पापा कोणी घेत नाही. तर कोणी एखादा अशा विश्वासाला जातो की माझा आत्माच माझं भरण पोषण करतो आहे, पण तो करणार आहे माझा त्याच्या अनुसार. ही वाचत तुला आकार वेळीत आहे, प्रकाश रूप भगवान आहे. माझा वास मला कळतो आहे, माझा वास मला येतो आहे. यासाठी मला ज्ञान आहे. मी वासुदेव आहे, अतंतरी आणि वसुलेला आहे. हे लक्षात घ्यायचं सोडून मन म्हणे तेच. या अज्ञानाचा मन हाच गुरु आहे. अज्ञानाचं भरण पोषण मन करते, भक्ताचं भरण पोषण तो आत्मा करतो. आत्मा म्हणजे देव, देव म्हणजे आत्मा, आत्मा म्हणजे गुरु, आत्मा म्हणजे ब्रह्म. असे जो जाणतोय इकडे तुमची अमर श्रद्धा म्हणे मुस्लिम आहे, अति अमर श्रद्धा म्हणे मुस्लिम आहे. एखाद्याचे होते नाही होत असं नाही. ते बाकीच्यांचं कसं आहे तू म्हणजे काय सांगेल बोलेल ते तुम्ही स्वीकारू नये. या मायेची शक्ती अनंत अपार आहे. ती योग माया माझं भरण पोषण करते आहे. या आठवणीने आता मन टिकवेल ते नाकारात वाटतं त्याला आणि तो मुक्त करण्याकरता परमात्मा ते परमात्मा करून मित्रमंक मिळाला. पण पूज्य आणि वंदी असलेले तोच अंश आहे की मनाच्या म्हणण्याप्रमाणे तुम्ही मानू नका. आपल्याला तुम्ही गुरुच्या वचनाप्रमाणे तुम्ही आपल्याला माना. मी निराकार आहे, निर्विकार आहे, मी शुद्ध आहे, पवित्र आहे, मला जन्म मरण नाही आहे,
जन्म मरण जर खरे असते तर मला त्याची जाणीव झाली असती, आठवणही झाली. जन्म मरण जर खरे असते तर मला त्याचे ज्ञान झाले असते. मला त्याचे ज्ञान नाही आहे म्हणून मला जन्म मरण नाही. गुरुवाक्याप्रमाणे गुरुवाक्याप्रमाणे दोन्ही वेळा झाले. तर म्हणजे ते काय म्हणते ते ते आपण नव्हे. मन माझ्या अर्थ रावते तसं मी नव्हे. ते का मग ज्याच्या विपरीत वापरून असं मला त्यांनी असे लावलंय. पण काय की शुद्ध चैतन्य आत्मा आकाशापेक्षा स्वच्छ आणि निर्मळ आणि व्यापक आहे. अन्य आत्मा आहे. मन मला देवाच्या रूपाने मानते आहे त्या ब्रह्मांड मी देहरूप नाही आहे अशी मनाला शिकवण जातात. मन नाही त्याला तो मनाच्या म्हणण्याप्रमाणे माने काय गुरुच्या वचनाप्रसारखा वचनाप्रमाणे अमनस्थ झाला त्याला मन नाही. जो अमनस्थ झाला त्याचं पालस पोषण संरक्षण 9 महिन्यात ज्यांनी केले कोकण गर्भामध्ये असताना ज्यांनी भरण पोषण केले त्याची व्यवस्था सगळी व्यवस्थित ठेवली. भोजनवाले रूप त्याला दिले हो करतो. तेव्हा मनाच्या आधीन तू नसेल तेव्हा त्यावेळी तू मनाच्या आधीन नव्हता. मनाचा तुला अनुभवच नव्हता. मन म्हणजे आपल्याला तू दिलेले विचार जे विचार आले ते विचार आपल्याला बोलत राहतात. आपण त्याच्याशी बोलत राहतो आणि ते विचार सांगतो आमच्याप्रमाणे सर्व व्यवहार मानतो. मन म्हणजे कोण आहे तुटलेला विचार. समज होईल का तुम्हाला? तुटलेला विचार म्हणजेच म्हणून आता मन येथे करा विचार म्हणा. आता तो विचार जे काय सांगतो ते खास गरजेचे आणि उपयोगी असेल तेवढे घ्या. इसर असेल त्याला बाजूला करा. त्याचे कोण माणूस भक्त्या चोल्याला आलं बस आता तसे द्वैत विचार तुम्हाला काहीतरी सांगून तुमच्या आयुष्याचा काळ खातात. एखाद्या विचार तो आला म्हणजे त्याच विचार काम धंदा सुद्धा राखो ओळखा त्या विचाराला लगेच परत करा किंवा आला तरी पण त्याला परत करा. तर काल सांगितलं होतं की आता मुक्त विचाराला त्याची तुकडी करतो त्याची कहाणी सांगतोय त्याची कहाणी करतो. विषयावर खाली ठेवा. तो विचार आला तो काय करतोय तो आता आहे कसं आहे तो आता करताय कसं विषयावर खाली ठेवा. त्याचं ऐकू नका. असे बडे लोक असतात की नाही अमुक येतात कोण आला बोलतच नाही ठेवून देतात. बरोबर आहे ना? ऋषीवर ठेवून देतात. अशी तुम्ही एक प्रसा घ्या. जे विचार आपल्याला पोषक नाही त्याची निंदा त्याची ताडी आपण तप करतात. नाना तऱ्हेच्या भानगडी सांगत बसतात. आपला तिच्या दुसरा कोणी नाही. त्याने त्याला मन नाव ठेवला. आत्मा तुम्ही ब्रह्म आणि गुरु हे लगी एवढी नाही. एका जगतेला काका मामा दादा किती किती संज्ञा येतात. काची मामी आई एकाच व्यक्तीला संज्ञा येतात. या आत्म्याला अनेक संज्ञा आहेत तरी पण तो आत्मा आपले रूप आपण आहे. निअक्षर सुद्धा बाजूला करा. निअक्षर बाजूला करण्यात गेल्यावर खाली काय आहे तर आपण आहे. इवन आपण म्हणून ज्ञान आहे ज्याला नव्हे. ज्ञान नसताना आपण हे ज्ञान नसताना ज्याला काय किंमत आहे नॉट जेव्हा देह चालतोय लोक म्हणतात तो मेला एकमेकाची मरण आपण बघतो तेव्हा देह चालवणारा देहाचं रक्षण करणारा देहावर पारा ठेवणारा प्राण आणि गुण ते प्राणाने काय सोडली. तो नेणारा प्राण नाही. प्राणाचा साक्षीचा गुण करत होता. तो प्राणाने काय सोडल्यावर तो गुण कामाचा गुप्त झाला निर्गुण झाला. विज्ञाची त्याचा गुप्त झाला. कोण जाणीव ज्ञान हे ज्याने आपल्याचं केलं आहे गुरुसेवचन त्याला मरणाचा अनुभव नाही. झाला होता जन्म तोही तो ओळखतो तो जन्म झाला नव्हे. मला काय आहे ते कळते त्याला. त्याच्याने जन्म झाला ते खरे नव्हे आणि म्हणून येते ते पण खरे नव्हे असा त्याचा आत्मा इथे होतो. मनाच्या अधीन होऊ नका. म्हणजे कुठून आलेल्या सगळ्या विचाराच्या अधीन होऊ नका. कामापुरता विचाराचा उपयोग करा. उदाहरणार्थ कोण विचारायला असेल त्याला बाजूला करा. शांती असते. इथे आपल्याजवळ कोणता विचार नाही. तिथं काय असते इथे आपल्याजवळ
कोणता विचार नाही, तिला काय असते देहाचे रूप आहे आपलं हे मन पकडून ठेवत. तर त्या विचाराला देवा माझे रूप नव्हे, मी आत्मा आहे, मी निराकार आहे, मी विकार रहित आहे, असे त्या विचाराला सांगून तू जा म्हणतो. असे होऊ लागले म्हणजे तिथे जिवंत समाधी. मूळ समाधी म्हणजे आनंद आणि समाधान. जिथे विकाराला वेगळा फरक केलेला आहे, म्हणजे मनाला दूर केलेला आहे. मनाला दूर करून राहिलेला आहे की जिवंत समाधी उत्तमा अवस्था संतांनी केला योग्य करणे सहज अवस्था त्याची आहे. मन रहित म्हणजे विचार रहित असलेली ती उत्तम उत्तम अवस्था आहे. उत्तमा अवस्था तू केव्हाही तिथे मलिन असणार नाही, मलिनपणाचा त्याला स्पर्श होणार नाही, अशी त्याची आत्मस्थिती आहे तुम्हाची कोणाची. तर तुम्ही त्याला मनाच्या आधाराने देव धरून म्हणता. म्हणजे मला नाही ते दुःख आठवते, नाही ते आठवतात, नाही तो कला आठवतो, दुसऱ्याचे दोन गुण आठवतात, दुसऱ्याचा ते दोन गुण आठवून त्याच्याशी द्वेष आठवतो, राग येतो, इत्यादी प्रकार मनाला तुम्ही आपला गुरु केलेल्या मनाचं म्हणणं म्हणजे आपलं म्हणणं मानता, पण आपल्याला दुःख भोगावं लागते. आणि घर म्हणजे आकाशाचा था, आणि घर म्हणजे आकाशाचा था. आकाशाचा घन तुम्ही म्हणणार नाही, आकाश तुम्ही फाटलेलं नाही, तो ते एकदम असं मिळू नाही. आकाश मग काय खालचं आहे, आकाशाला आत्मा ओळखतो, आकाश आपल्याला ओळखत नाही हे तुम्ही जाण. म्हणजे तुम्हाला आकाश कळते, आकाशाला कळते, ते चित म्हणजे ज्ञान आहे आणि ते घन आहे. त्याच्यापेक्षा घन आहे ते ज्ञानी जाणतात, कशापेक्षा घन आहे ते ज्ञानी जाणतात. आत्मा चित घन, ज्ञान हा गुण खरा. ज्ञान म्हणजे चित, चित म्हणजे जाणी, जाणी म्हणजे ज्ञान. परंतु ते आकाशासारखे घट्ट आहे, धन आहे. आकाश घन असून पातळ आहे, पातळ असून मऊ आहे, पातळ आहे मऊ आणि स्वच्छ आहे. पातळ आहे, मऊ आहे, स्वच्छ आहे, निर्मळ आहे. आकाशाला रंग लावला तर लागणार नाही, काळं लावलं काळं लागणार नाही. बसे मना वेगळा जो आत्मा आहे, मनाच्या म्हणण्याप्रमाणे नसलेला तो आत्माची घन पवित्र आहे, निर्मळ आहे, आकाशापेक्षा मऊ आहे, आकाशापेक्षा पातळ आहे, आकाशापेक्षा स्वच्छ आहे. आणि तो आत्मा म्हणजे आपण. मी म्हटलं म्हणजे माझा काही अर्थ लागतो, पण आपण म्हटले तर आपण म्हटलं तर स्त्रीवा पुरुष असाही दोषच नाही तिथे. मी म्हणण्यामध्ये स्त्रीवा पुरुष दोष होऊ शकतो, पण आपण जाणपण, कळतेपण, कळतेपण प्रकाशमान झालेला आहे. जाग, झोप आणि कळतेपण मिळून जाग, झोप आणि कळतेपण निर्माण झाला आहे, उपस्थित झाला आहे. त्याला जन्म ही संज्ञा आहे. परंतु गुरु आज्ञेप्रमाणे मनरहित आत्मा म्हणजे आपण जेव्हा पाहतो आहे तेव्हा त्याला आकार नामरूप नाही आहे. तुम्ही म्हणाल ते नाव तुमचे, आपण नव्हे, देहामध्ये असलेले ज्ञान आपण आहे. मग देवाचे नाव आणि देहाचे रूप तुम्ही नव्हे तर तुम्ही कसे आहेत सांगा बघू. त्याचे वर्णन करू शकाल का? तिकडे हवेच लक्ष द्या आणि त्याप्रमाणे आता मग त्याच्या लायकीप्रमाणे त्याचे ज्ञान प्रकाशमान होते. जो कोणी ज्या जातीचा, ज्या लायकीचा असेल, ज्या स्वभावाचा असेल, ज्या मनाचा असेल, तसं त्याप्रमाणे त्याला त्याची बुद्धी निर्माण होते, त्याप्रमाणे त्याची वागणूक होते. आता इथे आत्माची घन त्या ज्या मानल्यामुळे बाकीचे त्याच्यावर आघात होणे शक्य झालेला आहे. स्त्री विजयी असू तो मनाच्या योगाने, मनाचे म्हणणे म्हणजे आपले म्हणणे, म्हणणे स्त्री आहे म्हणजे स्त्री आहे, पुरुष आहे म्हणजे पुरुष आहे. मनाला ओळख द्यायची असते आत्म्याची माहिती. मन द्यापर्यंत द्याला ओळखू शकते, आत्म्याला मन ओळखू शकत नाही, हे लक्षात ठेवा. आणि तुम्ही असं ज्ञान हा आत्मा आहे,
आणखी तो आकार एक असल्यामुळे लहान आणि मोठा नाही. आकार ज्याला ते जेवढा तेवढा तो लहान किंवा मोठा. ज्याला आकारच नाही तो लहान मोठा कसं म्हणायचा? तर तो आकाशासारखा पातळ आणि विपुल आहे. ज्याचा पातळ आहे तसा तो विपुल आहे, म्हणजे पुष्कळ आहे. त्याला शब्द व्यापक असं म्हणतात. त्या पुष्कळाला आत्मा व्यापक आहे ते म्हणतात. म्हणजे तो आला गेला असं सुद्धा होत नाही. ज्या बुद्धी आहे मनात, मन आत्मा एक झालेला आहे, त्याला आला गेला काय हा दोष मागतोय. ज्या बुद्धीने मन एक झालेला आहे तर त्याला जन्म आणि मरण सुद्धा आठवते आहे. पुन्हा तो धर्म आहे आत्म्याचा नव्हे. जो आपल्याला मना वेगळा पडायचं जाणतो त्याला मनाच्या कल्पना, मनाचे द्वेष, मनाचं कर्म त्याला स्पर्श करत नाही. मनाचे एक रूप झालो की काय झालं, मला वाईट घडलं. मना वेगळा झाला की सगळं होणे गेलं संपून आलं. हे मन म्हणतोय तुम्ही आत्मा म्हणत नाही. देह हे माझे रूप आहे, देहाचे नाव हे माझे नाव आहे, मन म्हणते आहे, आत्मा म्हणत नाही. आपल्याला ओळखत नाही झाल्यामुळे मनाचं म्हणणे तेच आपले म्हणणे म्हणतो. म्हणून त्याला दिवसेंदिवस दुःखाचाच अनुभव येतो. सुखाचा एक लांछन सारखं तुम्हाला जगात सुखाचं जसे लांछन असावं तसं सुखाचा अनुभव आहे, बाकी सगळा दुःखाचा अनुभव आहे. आणखी एकटा असताना जेवढा मनापासून दुःख होते आहे तेवढा मागापासून सुद्धा होणार नाही. मनाचे दुःख जास्ती आहे. तेव्हा मन आत्म्याला जडपणे पाहतो. पण तुम्ही मनाप्रमाणे नाही लक्षात ठेवा. आकार रहित आहे, स्वच्छ आहे, निर्मळ आहे. माझ्या प्रकारे चंद्र सूर्य आज मलिक आहे की स्वच्छ जाणू शकतो. म्हणजे आता की पवित्र आहे, शुद्ध आहे. कोण? आत्मा म्हणजे आपण. लायकीचे प्रकाशमान आहे. तरी पण ह्याचा प्रकाश मन नाही जाणणारा तुमचा आपला प्रकाश आहे ना. आत्मप्रकाश आहे, एवढं स्वच्छ आणखी कुठे काय आहे? काही कोणतीही गोष्ट मलिन किंवा स्वच्छ ते मार्ग कोणी द्यायचे आहेत? आत्म्याच्या प्रकाशात. म्हणजे आत्मा आता आकार नाही नसून प्रकाश मार्ग आहे आणि निर्मळ आहे. कोणत्याही प्रकाशापेक्षा आत्मा स्वच्छ आणि निर्मळ आहे. आठवण ठेवा आणि हे ध्यानात ठेवा. मन हे काही जाणू शकत नाही. उद्योग धंदा सगळं काय करा, पण कमीत कमी झोपायच्या वेळी तरी आत्म्याची आठवण करा. आत्मा असा तीभर व्यापक आहे, पवित्र आहे, निर्मळ आहे आणि ते आपण आहे. आणि ते आपण आहे असे आपण आहे असे म्हणून झोपा. खुशाल देऊन झोपा. पण झोपताना तरी आत्म्याची आठवण करा, मनाची आठवण करू नका. मन सांगतोय हे मन म्हण देहाचा जो अनुभव तो तेच आपण असे मन म्हणते हे लक्षात ठेवा. आणि तसे म्हणणे म्हणजे दुःखाला कारण पुन्हा आणखी जन्माला कारण इत्यादी म्हणा आहे. आता जर तुम्ही त्याच्यामधून वेगळे आहात पाहिलं मनापासून तो तुमचा जन्म झाला तो तुमचा मिथ्या होईल. पण असं स्वप्नामध्ये महाग झाला मग तो ब्राह्मणाला स्पर्श करू शकत नाही. पण हे कशामुळे झालंय? स्वप्नामध्ये झालं आहे. समजुतीमध्ये बदल झाल्यामुळे झालाय. स्वप्नामध्ये समजुतीमध्ये बदल होतो आणि तो बदल झाल्यानंतर वेगळ्या जातीच्या वेगळ्या धर्माचा आपण आपल्याला मानतो. त्या चार ओळखीच्या योगाने शुद्ध बुद्धी आम्ही झालेली आहे. आता ऐकता तुम्ही रोज ऐकता. देवाला मानता. देवाला कोणी मानत नाही असं नाही, तर कोणी देवाला मानता. आता देवाला मानता तरी पण देवाची आठवण, देवाचे स्मरण, देवाचं ध्यान एक क्षणभर तरी याप्रमाणे केले तर अख्ख्या आयुष्याचं पाप पुण्य खरं होते. कोणत्या रीतीने? पण या रीतीने माझ्या प्रकाशाने चंद्र सूर्य ओळखतो मी. चंद्र सूर्य कमी जास्त प्रकाशाचे असतात, माझा प्रकाश सत्य आहे. तो क्षणभरच करा, काय नाही झालं. मी जर झोपताना तरी झोपून अख्ख्या दिवस घडलेले कायच्या काय अनुसरण माहिती होती. परंतु ते योग्य वेळेचे ध्यान धरलं पाहिजे.
हे ध्यान अन्याचे नसून स्वरूपाचे आहे. ध्यान आणि ज्ञान म्हणून जे आहे ते स्वरूपाचे आहे, कोणी पावल्याचे नव्हे. मग त्याला ब्रह्म नावाचं नावारूपे पुष्कळ आहे. परंतु आपल्या स्वरूपाचे ध्यान आहे, स्वरूपाचे नाव आहे, हे कोणी कोणाचाही त्याचा हक्क आहे. मानवामध्ये जरी कोणाचाही त्याचा हक्क आहे, त्याच्यावर सत्ता आहे. स्वरूपाच्या स्वरूप धर्माची, स्वरूपाचा स्वरूप धर्म विसरू नका. व्यवहार पुष्कळ करा, परंतु स्वरूपाचा स्वरूप धर्म स्वीकारला तर तुमच्यावर नाना तऱ्हेची आपण आली गेली की आपणच जाईल. धर्माश्रयामध्ये का भोरी संकट आले असतील, ती कोणी निवडण केली आणि त्याच्यातून बचाव कोणी आणला? तर तो आत्मा आहे. म्हणून आता आपण विश्वास लागला, म्हणून आता आपण विश्वास लागला. आत्मा आकार नाही, बाप पुण्य नाही, प्रकाशमान स्वतःच्या स्वरूपाचा, स्वतःच्या स्वरूपाचा सत्ताधारी संयुक्त आहे. आत्मविश्वासाने वा काय नाही करायचं, ऐकल्याप्रमाणे ध्यान करा. स्वरूपाचे नाही त्या देवाचे. हे ध्यान कसं करायचं आहे? स्वरूपाचं करायचं आहे. स्वरूपी राहणे हा स्वधर्म आहे. आमच्या गुरुने पण आम्हाला ते सांगितलं, स्वरूपी राहणे स्वरूप ते राहणे. मनाचं मिळण्यापणे राहणे ही अधोगती आहे.